बाळा, आज तू शांत आहेस, पण तुझ्या मनात विचारांची वादळे उठलेली आहेत, हे आम्ही जाणतो. म्हणूनच आजचा हा संदेश तुझ्यासाठी पाठवला आहे. तुझ्या जीवनाची नवीन सुरुवात होत आहे. आजपर्यंत लोक तुझ्यावर हसले, तुझी चेष्टा केली आणि तुला नेहमी कमी लेखले. तू आयुष्यात काहीच करू शकणार नाहीस असे अपमानास्पद बोल तुला बोलले गेले. तू काहीही केले तरी लोक चुकाच काढत आहेत आणि तू तो अपमान गप्प सहन करत आहेस. पण लक्षात ठेव, ज्यांना देव गप्प ठेवतो त्यांना तो कधीच हरवत नाही, तर तो त्यांना तयार करत असतो. तुझे यश इतके मोठे असणार आहे की ज्यांनी तुला आजपर्यंत अपमानित केले आहे, त्यांची मान कळतच तुझ्यासमोर खाली झुकणार. तो दिवस नक्कीच उजाडणार आणि तो दिवस आता लांब नाही. बाळा, आज तुला कोणाशीही बोलावेसे वाटत नाहीये, कारण या परिस्थितीशी झगडून तू आता थकलेला आहेस. तुला वाटते की तुझे नशीब कधीच बदलणार नाही, पण अपमान हा शेवट नसतो, तर ती सुरुवात असते एका नव्या काळाची. ज्यांनी तुझ्या स्वप्नांवर हसून टाळ्या वाजवल्या, ते विसरले आहेत की देव सर्व काही पाहत आहे. देव शांत असतो पण अन्याय लक्षात ठेवतो. तू गप्प आहेस, पण उद्या तुझे यश इतके मोठे बोलेल की तुझा अपमान करणाऱ्यांचे तोंड आपोआप बंद होईल. जग सरळ चालणाऱ्यांना त्रास देत नाही, पण जो स्वतःचा रस्ता स्वतः शोधतो त्याच्या वाटेत काटे पेरले जातात. त्या अपमानाने तू तुटून जाऊ नकोस, उलट आणखी जिद्द बाळग. अपमान हा शाप नसून देवाचा इशारा असतो. लाकडाला आग लागली तर ते जळून राख होते, पण सोन्याला आग लागली तर ते अधिक शुद्ध आणि मजबूत होते. आम्ही तुला सोने बनवत आहोत, म्हणूनच या वेदना आणि हे अपमान तुझ्या वाट्याला येत आहे. वेळ बदलायला वेळ लागत नाही. बाळा, ज्यावेळी तुला वाटेल की संपूर्ण जग तुझ्या विरुद्ध आहे, तेव्हा लक्षात ठेव की तुझी ही माऊली नेहमी तुझ्या सोबत आहे. तू बदला घेऊ नकोस, कोणाला दुखावू नकोस. ज्यांनी तुला त्रास दिला त्यांना मनातून माफ करून टाक, जेणेकरून त्यांच्याशी असलेला रागाचा धागा तुटून जाईल आणि तू शांत राहशील. जे जसे कर्म करतील त्यांना त्याचे फळ भोगावेच लागेल. आम्ही तुला वचन देतो, तुझा संघर्ष व्यर्थ जाणार नाही. तुझ्या डोळ्यातील अश्रूंना अर्थ मिळेल. तुझे यश गाजेल, पण तू नम्र राहशील. ज्यांनी तुझा अपमान केला, तेच एक दिवस तुझे गोडवे गातील. फक्त स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव आणि प्रयत्न करत राहा. तुझे यशच तुझ्या अपमानाचे उत्तर असेल. श्री स्वामी समर्थ.